मैत्रिणींनो, आज आपला क्लासचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला स्क्रीन रिलेटेडच व्हिडिओ टाकत आहे. म्हणजे आज मी तुम्हाला क्लीनअप कसं करायचं ते शिकवणार आहे. प्रॉपर क्लीनअप कसं करायचं ते तुम्ही बघून घ्या. स्टेप बाय स्टेप आपण क्लीनअप कसं करतो आणि स्किन बघायची आहे क्लीनअप करताना. ही जी क्लीनअपची ब्लीचची आणि स्किनची जी थेअरी आहे ती मी तुम्हाला उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये पोस्ट करते. पण त्याच्या आधी आज क्लीनअप कसं करायचं हा व्हिडिओ बघून घ्या. आणि प्रोडक्ट कोणते कोणते वापरायचे ते मी सांगितले आहेत. ड्राय स्किन, ऑइली स्किन किंवा कॉम्बिनेशन स्किन असेल तर त्या प्रकारे आपल्याला प्रोडक्ट वापरायचे आहेत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑल स्किन टाईप, सुरुवातीला ऑल स्किन टाईप प्रोडक्ट सुरू करा आणि त्याच्यानुसार म्हणजे पार्लरचे जे प्रोडक्ट आहेत थोडे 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 तसे घ्यायला सुरुवात करा. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो अगदी छान होणार आहे. एकदम स्टेप्स मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेले आहेत क्लीनअपच्या पण. फेशियल वेगळं आहे, ब्लीच वेगळं आहे आणि क्लीनअप देखील वेगळं आहे. आपण टीनेजच्या मुलींना क्लीनअप करू शकतो. त्याच्यामुळे क्लीनअप करण्यासाठी बऱ्याच मुली येतात किंवा तुम्हाला ह्याच्यातून बराच फायदा होऊ शकतो. त्यामुळे क्लीनअप प्रॉपर करायला शिकून घ्या. तुम्ही सेल्फ क्लीनअप केलं असेल पण त्याच्यापेक्षा जर पार्लरमध्ये क्लीनअप कसं करायचं हे जर तुम्ही शिकून घेतलं तर तुमच्या पार्लरमध्ये पण त्याचा नक्की फायदा होईल. म्हणूनच हा आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूयात क्लीनअप करायला. क्लायंटला क्लीनअप करताना एकतर तुम्ही यूज अँड थ्रोचा गाऊन देऊ शकता वापरायला किंवा तुमच्याकडे तुम्हाला एवढं सुरुवातीला इन्व्हेस्ट करायचं नसेल तर तुम्ही एक ते 2 टॉवेल मोठ्या साईजचे ठेवा पार्लरमध्ये आणि त्याच्यानंतर गळ्याच्या भोवती ते पूर्ण गुंडाळून घ्या, जेणेकरून क्लायंटचे जे ड्रेस आहे, कपडे आहेत ते खराब होणार नाहीत आणि परत परत तुम्हाला व्यवस्थित मसाज करायला ऑकवर्ड पण होणार नाही आणि तुम्हाला आणि क्लायंटला. म्हणून अशा प्रकारचे टॉवेल ठेवा, 2 नॅपकिन ठेवा. आता केसांना हेअर बँड लावलेला आहे, म्हणजेच क्लायंटचे केस खूप जास्त खराब होऊ नयेत आणि आपल्याला व्यवस्थित मसाज करता यावा. प्रत्येक वेळी मसाज करताना हात ओले राहिले पाहिजेत. मग तुम्ही पाण्याचा वापर करा किंवा गुलाबजलचा वापर करा. आता बराच म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशननुसार माझ्या काही क्लायंटला रोज वॉटर सूट होत नाही आणि काही क्लायंटला सूट होतं. त्याच्यामुळे मी पाण्याचा जास्त वापर करते. एक स्वच्छ प्युरिफाईंग वॉटर जे आहे ते मसाज करताना तुम्ही वापरा आणि मसाज करा. त्याच्यामुळे पण चांगला रिझल्ट येईल. आपला हात कोरडा असला नाही पाहिजे, ओला पाहिजे. आणि प्रत्येक वेळी फेशियल किंवा क्लीनअप करा, ब्लीच करा, त्याच्यावेळी आपलेसुद्धा हात स्वच्छ पाहिजेत. आधी हँडवॉशने हात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. किंवा आपण स्वयंपाक वगैरे करतो लेडीज तर त्याचा वास किंवा त्याचं जे तिखटपणा आहे भाज्यांमधला तर तो आपल्या हातावर नसावा. म्हणून हात स्वच्छ धुवायचा आहे आणि मगच आपल्याला क्लायंट करायचा आहे. पार्लरमध्ये हे बेसिक प्रोडक्ट जे आहेत ते तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तिथे क्लिन्झर पाहिजे. क्लिन्झर पण 2-3 प्रकारचे ठेवा, ड्राय, ऑइली आणि कॉम्बिनेशन स्किनचे. त्याच्यानंतर स्क्रब, पॅक, त्याच्यानंतर स्टीमर कंपल्सरी आहे. 2 बाउल घ्या, कॉटन घ्या कट करून आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्हसाठी पिन मिळतात बाजारात स्टीलच्या, त्या घ्या आणि पाणी, स्पंज आणि ॲस्ट्रिजंट असे जे प्रोडक्ट आहेत मी तुम्हाला दाखवलेले तर ते प्रोडक्ट क्लीनअपसाठी लागतात. व्हिडिओ बघता बघता जरी तुम्ही लिहून घेतलं तरी खूपच सोपं जाईल तुम्हाला प्रॅक्टिस करायला. आता इथे क्लिन्झिंग मिल्क घेतलेलं आहे. क्लिन्झिंग मिल्क जे आहे ते मी कॉम्बिनेशन स्किनसाठी किंवा ऑल स्किन टाईप चालणारं जे क्लिन्झर आहे ते वापरते आहे. ॲलेना कंपनीचं हे क्लिन्झर आहे. व्यवस्थित लावून घेते आहे आणि त्याच्यानंतर मी मसाज करायला सुरुवात करते. मसाज हा नेहमी गळ्यापासून सुरुवात करायचा आहे. तुम्ही बघा, एक स्टेप जी आहे ती तुम्ही 10 ते 15 वेळा रिपीट करायची आहे. म्हणजे ज्या पण पार्टचा तुम्ही मसाज करताय तो व्यवस्थित होईल. आता जे क्लीनअप आपण करतो तर ते कशासाठी करतो? चेहऱ्यावरील जी पण घाण आहे, धूळ आहे, डस्ट आहे किंवा रोजच्या आपल्या कामामुळे किंवा दगदगीमुळे किंवा एक्झर्शनमुळे आपल्या चेहऱ्यावर जे ऑइल जमा होतं, घाण जमा होते, ती आधी आपल्याला क्लीन करावी लागते. म्हणून क्लिन्झिंग मिल्क ही फर्स्ट जी स्टेप आहे ती आपल्याला करावी लागते. प्रत्येक क्लीनअपमध्ये क्लिन्झिंग मिल्क कंपल्सरी आहे. फक्त स्किन टाईप्सनुसार आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यानंतर स्टेप्स तुम्ही बघा. प्रत्येक जी स्टेप्स आहे ती 5 वेळा, 6 वेळा किंवा तुम्ही एक ठरवा की तुम्हाला एक स्टेप किती वेळा करायची आहे आणि कंपल्सरी ते स्टेप्स रिपीट आपल्याला करायची आहे. आणि क्लीनअप हे 5 ते 7 मिनिटांचं करून घ्यायचं आहे व्यवस्थित मसाज करून आणि मग पुसून घ्यायचं आहे. नाकावर, कपाळावर, हनुवटीवर सगळीकडं मसाज व्यवस्थित करून घेते मी आणि गोलाकार पद्धतीत हात फिरवते. हात पण आपला हलका पाहिजे. जोरात प्रेशर चेहऱ्यावर द्यायचं नाही आहे, जेणेकरून क्लायंटला त्रास होईल आणि जोरात जर प्रेशर दिलं
तर आपली म्हणजे जी क्लायंटची स्किन आहे ती सुजू शकते, सूज येऊ शकते स्किनवर आणि रेडनेस पण येऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक स्टेप करताना बघून घ्या आणि व्यवस्थित करायला सुरुवात करा. क्लीनअप जे आहे ते आपण 17 ते 18 वर्षाच्या मुलींपासून ते किती पण जरी एज असली तरी क्लीनअप करू शकतो. क्लीनअपला काही बंधन नाही आहे की असं तुम्ही कमी एजच्या मुलींना करू शकत नाही किंवा असं काही नाही. तुम्ही प्रत्येकाला क्लीनअप करू शकता आणि तुम्ही तुमच्या क्लायंटला तसं सजेस्ट करा की 15 दिवसांनी क्लीनअप करणं गरजेचं आहे. कारण आपल्या चेहऱ्यावर धूळ जमा होते, त्याच्यामुळे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स तयार होतात आणि एक्सेस ऑइल जर येत असेल तर ते क्लीनअपनेच व्यवस्थित निघू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित तुमच्या क्लायंटला समजून सांगा क्लीनअप करणं का गरजेचं आहे ते. आणि तुमच्या एरियात जसा रेट आहे तसं तुम्ही ते रेट घेऊ शकता क्लीनअप करायला. आणि तुम्हाला जेवढं परवडेल, तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय त्याच्यानुसार रेट ठेवा आणि 15-15 दिवसाला, 15 ते 20 दिवसाला क्लायंटला सजेस्ट करा की तुम्ही क्लीनअप करायचं आहे ते. आता जो आपण क्लीनअप केलेली आहे 5 ते 7 मिनटं ते पुसून घेतले. त्याच्यानंतर स्क्रबिंग करून घ्यायचे आपल्याला चेहऱ्याला. स्क्रब हे फक्त 3 ते 5 मिनटं करून घ्यायचं आहे. आणि तुमच्या क्लायंटला, जर तुमचा क्लायंट नवीन असेल तर त्यांना विचारा की ह्याच्या आधी तुम्ही स्क्रबिंग केलं आहे का, फर्स्ट टाईम करता आहात. जर त्यांना सूट होत नसेल तर तुम्ही स्क्रब अवॉइड करू शकता. डायरेक्ट क्लीनअप, स्टीम, त्याच्यानंतर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स रिमूव्ह करून मग मसाज देऊन मग पॅक लावू शकता. आणि जर तुमच्या क्लायंटला काही प्रॉब्लेम नसेल स्क्रबिंगमध्ये तर तुम्ही स्क्रब नक्की करा. कारण स्क्रबमुळे काय होतं, जी डेड स्किन आहे ती पूर्णपणे निघून जाते. जी वरची डेड स्किनची लेयर आहे ती निघून जाते. व्यवस्थित एकदम स्वच्छ होते स्किन. आणि नंतर आपण जे पण स्टीम देतो, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढतो, त्याच्यामुळे स्किन रेग्युलर म्हणजे एकदम छान आणि सुंदर दिसायला मदत होते. ज्या आपण मसाजच्या स्टेप्स करतो क्लीनअपमध्ये किंवा फेशियलमध्ये, त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन तर चांगलं होतंच. आणि आपला म्हणजे जे क्लायंट आहे त्यांचा कॉन्फिडन्स पण तुम्हाला लगेच लक्षात येईल. क्लायंट यायच्या आधी त्यांचा चेहरा बघायचा नेहमी. आणि ज्यावेळेस तुम्ही क्लीनअप करता तर तुमच्या क्लीनअपमध्ये तुम्हाला 100% रिझल्ट जाणवलाच पाहिजे. तरच जे तुमचं क्लायंट आहे ते नेक्स्ट टाईम तुमच्याकडे नक्की येईल. आणि जर तुम्ही करण्यामध्ये कंटाळा केलात किंवा व्यवस्थित केलं नाही, क्लायंटला आवडलं नाही, तर क्लायंट तुमच्याकडे परत येणार नाही. त्याच्यामुळे करतानाच कोणतीही स्टेप तुम्ही विसरू नका, व्यवस्थित करा. आणि प्रत्येक वेळी क्लायंटशी बोलायचा प्रयत्न करा किंवा त्यांच्या मनात काय आहे किंवा त्यांना कोणती गोष्ट आवडती तीच करा. आणि प्रत्येक वेळी त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी सजेस्ट करा. क्लीनअप नंतर तुम्ही हळूहळू ब्लीच, फेशियल अशा गोष्टी सजेस्ट करू शकता. आता जे आपला ब्युटी पार्लरचा कोर्स आहे तो फक्त कोर्सच नाही आहे, तर क्लायंटशी कसं बोलायचं किंवा क्लायंटला कसं कन्व्हिन्स करायचं हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये हळूहळू मी तुम्हाला सांगेल. पण सुरुवात तर तुम्हाला तुमच्या स्वभावात थोडा बदल करावा लागेल. तुमचा स्वभाव जर बोलका असेल किंवा मनमिळावू असेल तर नक्कीच तुमच्यासोबत अनेक तुमच्या मैत्रिणी ज्या आहेत त्या जोडल्या जातील आणि तुम्हाला क्लायंट मिळायला सुरुवात होईल. क्लासचे व्हिडिओज जर खूपच मोठे होत असतील तर तुम्ही मला नक्की सांगा. मी थोड्या थोड्या पार्टमध्ये टाकेल. पण मला असं वाटतं की तुम्हाला जर एक गोष्ट शिकवायची आहे तर ती एकाच पार्टमध्ये व्यवस्थित शिकवली तर तुम्हाला पण लगेच लक्षात येईल. आणि नाही समजलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट टाईम परत तोच व्हिडिओ परत पोस्ट करू शकते किंवा तसं पोस्ट करायचा प्रयत्न पण करेल. आता आपण जे स्क्रब केले ते परत स्पंज आणि पाण्याच्या मदतीने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. स्क्रब चेहऱ्यावर राहिलं तर परत जर तुम्ही मसाज पॅक लावताना परत त्याचं इरिटेशन होऊ शकतं. म्हणून स्क्रब व्यवस्थित पुसणं अगदी गरजेचं आहे. स्वच्छ स्किन केल्यानंतर मग स्टीम घ्यायची आहे. स्टीम पण 5 मिनटाची घेऊ शकता. जर क्लायंटला नको असेल 5 मिनटांची तर तुम्ही 3 मिनटं, 4 मिनटं स्टीम द्या आणि त्याच्यानंतर मग पुढची स्टेप करायला सुरुवात करा. क्लीनअपच्या ज्या नोट्स आहेत ते तुम्ही तुमच्या पण काढू शकता किंवा काढा, मला असं वाटतं. आणि आपला जो व्हिडिओ तुम्ही रोज जर बघत असाल, बऱ्याच मैत्रिणी आता व्हिडिओ बघत आहेत, मला मेसेज पण करतायत की जो पण काही व्हिडिओ करायचा आहे तर तो त्यांच्या म्हणण्याने आपण टाकूयात नंतर. पण तुम्ही जर प्रॅक्टिस केलीत, घरी थोडे प्रोडक्ट आणून प्रॅक्टिस केलीत तर तुम्हाला जसं तुम्ही पार्लरमध्ये जाऊन शिकणार होतात तसंच तुम्हाला शिकायला मिळेल. म्हणूनच रोजच्या रोज प्रॅक्टिस करा. नाही जमलं तर मी तुम्हाला माझा इंस्टाग्राम ID दिला आहे, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता. मी पर्सनली तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व करायचा प्रयत्न करणार आहे किंवा करू शकते. आणि तुमच्या सपोर्टमुळे आता छान व्हिडिओज चालत आहेत आपले, तर आपण ही जी सिरीज आहे ती रेग्युलर चालू ठेवूयात.
स्टीमर जो आहे तो बाजारात आता वेगवेगळ्या आकाराचा अवेलेबल आहे, पण कम्फर्टसाठी म्हणजे क्लायंटला एका जागी झोपल्यानंतर परत उठावं लागू नये म्हणून मी हा अशा प्रकारचा स्टीमर घेतलेला आहे. झोपूनच आपल्याला स्टीम द्यायची आहे. स्टीम झाल्यानंतर एक कॉटन घ्यायचं आहे, कॉटन बॉल घ्यायचा आहे हातात आणि स्टीलची जी पिन आहे त्याने ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करून घ्यायचे आहेत. आता मॉडेलला दुखत आहे हे तर तुम्हाला दिसत आहे, थोड्याफार प्रमाणात तर दुखतंच स्क्रब म्हणजे व्हाईट हेड्स काढताना. जर खूप जास्त असतील व्हाईट हेड्स तर हळूहळू काढा, सुरुवातीला थोडे काढा. क्लायंटला सांगा तुम्ही नेक्स्ट व्हिजिटमध्ये आल्यानंतर अजून आपण थोडे काढूयात, कारण प्रत्येक म्हणजे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स जे पण काही प्रॉब्लेम आहेत स्किनचे ते एकाच वेळी निघू शकत नाहीत. आता तुम्ही थोडा व्हिडिओ झूम करून पण बघू शकता की म्हणजे बघू शकता की क्लायंटच्या चेहऱ्यावर बरेच व्हाईट हेड्स आहेत, ब्लॅक हेड्स आहेत, पिंपल्स आहेत छोटे छोटे. तर ते क्लीनअपमध्ये नंतर एकदम क्लिअर होऊन जातील. पण त्याच्यासाठी तुम्हाला 15 दिवस 20 दिवसांचं सेटिंग करावं लागेल आणि एक 3 ते 4 महिन्यात चेहरा पूर्ण व्यवस्थित क्लीन आणि रुळावर यायला मदत होते. आता ही क्लीनअपची माझी पद्धत आहे. मी क्लीनअप स्क्रबिंग वगैरे झाल्यानंतर थोडा जेल मसाज देते क्लायंटला. चेहऱ्याची दाह होऊ शकते थोडी किंवा कुणाकुणाला म्हणजे नाही होत, तरी पण जेल मसाज थोडासा द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपण पॅक अप्लाय करायचा आहे. डिरेक्टली पॅक अप्लाय नाही करायचा. थोडं जेल मसाज दिल्यानंतर चेहरा एकदम सॉफ्ट होतो आणि मग आपल्याला त्याच्यावर पॅक अप्लाय करायचा आहे. सुरुवातीला क्लीनअप करतानाचा तुम्ही व्हिडिओ बघा. स्टार्टिंग ज्यावेळेस आपण क्लीनअप सुरू केलं आणि आत्ताचा तुम्ही फॉरवर्ड करून व्हिडिओ बघा. तुम्हाला स्किनमध्ये काही फरक जाणवतो आहे का, किंवा जर तुम्हाला खरंच क्लीनअप आवडला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा, म्हणजे मला कळेल की जे पण आपण काही काम करतो आहे ते खरंच चांगलं आहे की तुम्हाला आवडतं आहे की नाही आवडतं आहे. ते जे पण काही आहे ते सांगा. आणि माझे व्हिडिओ थोडे लेट होऊ शकतात म्हणजे माझे 2 छोटे बाळांमुळे, पण मी रेग्युलर अपलोड करायचा प्रयत्न करते आहे. आता पॅक लावून घेतो आहे आपण. पॅक लावायची पद्धत पण बघा. तुम्ही हाताने पण लावू शकता किंवा ब्रशनी पण लावू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. पण क्लायंटला जर लावतो आहे आपण तर ब्रशनी लावलं तर ते इम्प्रेशन पण चांगलं पडेल आणि दिसायला पण म्हणजे व्यवस्थित पॅक बसतो. माझे व्हिडिओज खरंच तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे मी जरी व्हिडिओ ज्या वेळेस पण अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच कळेल की मी व्हिडिओ अपलोड केला आहे आणि आपला आता आज क्लास होणार आहे हे तुम्हाला लगेच कळेल. म्हणूनच माझ्या व्हिडिओला लाईक पण करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल दाबा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करत राहा, जेणेकरून सगळ्यांना कळेल की ब्युटी पार्लरचा कोर्स आपण घरी बसून देखील करू शकतो. बऱ्याच मैत्रिणींना खरंच बाहेर जायला जमत नाही, कारण माझेच छोटे बाळ आहेत तर मला खूप काही करायची इच्छा असते पण ते जमत नाही. पण मला जे पण आवडतं ते मी आता सध्या चालू केलेलं आहे, व्हिडिओ बनवणं किंवा तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओज टाकणं. तुम्हाला आवडत असतील नसतील आवडत तर खरंच मला सांगा कमेंटमध्ये, मी नक्कीच त्याच्यात इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करणार आहे. पॅक लावून झाल्यानंतर तुम्ही 10 ते 15 मिनटं पॅक ठेवू शकता. जर ऑइली स्किन असेल तर 15 मिनटं ठेवू शकता आणि खूपच ड्राय स्किन असेल तर 10 मिनटं ठेवा. सेन्सिटिव्ह स्किन असेल तरी 10-15 मिनटं तुम्ही पॅक ठेवू शकता आणि वाळल्यानंतर आपल्याला तो पॅक जो आहे तो स्पंजच्या मदतीने आधी ओला करून घ्यायचा आहे आणि मगच पुसायचा आहे. डायरेक्ट पुसल्यानंतर स्किन खेचली जाऊ शकते आणि इरिटेशन होतं, म्हणून आधी ओला करून घ्या किंवा ओला करून मसाज करून पण तुम्ही पॅक पुसू शकता. त्याच्यानंतर ॲस्ट्रिजंट लावून घ्यायचं आहे. आपले जे पण ओपन पोर्स झालेले आहेत ते बंद करण्यासाठी कंपल्सरी ॲस्ट्रिजंट लावायचं किंवा कोणतंही टोनर तुम्ही यूज करू शकता जे क्लायंटला सूट होईल, किंवा तुम्हाला माहीत असेल तुमच्या क्लायंटची जर स्किन कोणती आहे त्यानुसार प्रोडक्ट वापरायला सुरुवात करा. कॉटनच्या मदतीने आता आपल्याला ॲस्ट्रिजंट लावून घ्यायचं आहे आणि थोडं ॲस्ट्रिजंट सुकल्यानंतर मग आपल्याला चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. आता इथून पुढचा तुम्ही व्हिडिओ बघा. मॉइश्चरायझर झाल्यानंतर मी बॅक मसाज दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या क्लाससोबत. तोपर्यंत बाय. At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind.
And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.